नमस्कार. आज आपण उपवासाची राजगिऱ्याची भाजी बनवणार आहोत. भाजी मी निवडून घेतलेली आहे. याला आपण बारीक चिरून घेणार आहोत. मिरचीचा ठेचा, दाण्याचं कूट आणि मीठ. ही पहा भाजी आपण धुवून घेतलेली आहे. आता आपण फोडणी घालणार आहोत. उपवासाची राजगिऱ्याची भाजी आहे ही. मी याला शेंगदाण्याचं तेल वापरते. हिरव्या मिरचीचा ठेचा घालते इथे. भाजी शिजत आली की आपण याला दाण्याचा कूट टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकलंय मी. आता आपण बारीक गॅसवर भाजी शिजून घेणार आहोत. भाजी आता शिजत आलेली आहे. पाणी पण आटलंय. आता मी दाण्याचं कूट टाकते. उपवासाची राजगिऱ्याची भाजी तयार आहे. धन्यवाद. कूट टाकून 1-2 मिनिट ठेवून आपण बंद करणार आहोत गॅस. धन्यवाद.